करणार काय तुम्ही? करणार काय? सर देऊन आले सर, मी आता MGM ला पेपर देऊन आलो. तिकडे बघ बोल. हे फोटो सर्व्हर डाऊन झाले, कीबोर्ड काम करत नव्हते, स्क्रीन काम करत नव्हते, लॉग इन होत नव्हतं. त्याच्यामुळे सगळ्या मुलांना फेल करण्यात आलं आणि आता सेकंड आणि थर्ड शिफ्ट बाकी असताना पेपर लीक झालाय. हा पेपर ज्या सरकारकडून एकही परीक्षा घेतल्या जात नाहीये, एकही नाही, पहिला पेपर नाहीये. जिथं जिथं परीक्षा होतीये तिथं तिथं पेपर लीक होत आहेत, सर्व्हर डाऊन होत आहेत, कीबोर्ड काम नाही करत आहे. तेव्हा माझी प्रोफाईल दाखवली, तिथं माझा फोटो पण नव्हता. म्हणजे माझ्या जागी दुसरा कोणी डमी उमेदवार तिथं बसवला असू शकतो. हो सर, आता झाली जेनीचं. हे काय सर, मग मी बायोमेट्रिकचं सांगू लागलो, म्हणजे फ्रॉडचं सांगू लागलो ना सर मी. म्हणजे तिथं मला दुसरा कोणी आणून बसू शकतो ना. बायोमेट्रिक नाही झालं, रेटिना स्कॅन काहीच नाही झालं ना सर. म्हणजे माझं आधार कार्ड, पॅन कार्ड काहीच बघितलं नाही. मला डायरेक्ट कोणी डायरेक्ट बसून झाले. मुलांना कीबोर्ड खराब आले. मी स्वतः ऍप्लिकेशन दिलं की मला प्रॉब्लेम आले. इवन माझा पॅसेज पूर्ण होऊन तेथे एरर दाखवला, पूर्ण रेड पॅसेज दाखवला. 28 चुका असताना माझा पूर्णपणे 0 मार्क्स दाखवले गेले आणि अर्ध्या मुलांना मार्क दाखवले गेले, अर्ध्या मुलांचे दिसलेच नाही. त्यानंतर लॉग इन एका इथे जर 10 मुलं बसले, एकाने लॉग इन केलं तर प्रत्येकाचा टायमर कसं काय सुरू झाला? जर मी लॉग इन केलंच नव्हतं तर माझं त्याच्यानंतर टायमिंग सुरू व्हायला पाहिजे. त्यांनी त्यांचा टायमिंग सगळ्यांच्या सोबत, एका मुलाने जरी लॉग इन केलं तर सगळ्यांचं सुरू होऊन गेला. त्यानंतर कीबोर्ड तर खराब आले, बटन एकदा दाबून राहिलं की तो तसाच. बाकीचं तुम्ही पॅसेज टाईप करा, काही नाही करा. आमचे कीबोर्ड आम्हाला अलाउ नाही केले जेव्हा त्यांना रिप्लेस केल्या गेले. मी सगळ्या मुलांचं बोलते, माझ्या एकटीचा प्रॉब्लेम नाही सांगते. त्यानंतर प्रिंट आउट जेव्हा आली आहे तर माझा 2 पेजचा पॅसेज झाला असताना माझा एकच पॅसेज दाखवला, तो पण अर्धवट. मी सही नाही केली, त्यांनी मला सहीसाठी फोर्स केला. माझा पॅसेज पूर्ण झाला. मी एवढा वेळ सकाळी पहिल्या शिफ्ट पासून तर आतापर्यंत टील तिथे होती. त्यांना मी ऍप्लिकेशन दिलं, कुणीही मला रिसिव्ह द्यायला तयार. थोडं समोर सर, हायकोर्टवाल्या एम्प्लॉईंना म्हटले की तुम्ही सही द्या, रिसिव्ह द्या. मागे सरका थोडं, इकडे वरती आणि मॅनेजमेंट मागे सरका थोडं. इथेच थोडं जागा. हायकोर्टाचा इथे टायपिंग टेस्ट होती क्लर्क पदाची. यामध्ये काय झालं की दरवेळेस जसं होतं की बॉम्बे हायकोर्ट स्वतः ही एक्झाम कंडक्ट करत असतं, परंतु यावेळेस अचानक बॉम्बे हायकोर्टाने बाहेर प्रायव्हेट सेंटरला ही परीक्षा दिलेली आहे. अशा सेंटरला दिलेली आहे जिथे की मूलभूत सुविधांचा अभाव आहे, जे की कीबोर्ड व्यवस्थित नसणं, काही ठिकाणी सॉफ्टवेअरचा प्रॉब्लेम येतोय. आता माझा पहिल्या शिफ्ट मध्ये पेपर झाला, आमच्या सेंटरला पण तशाच प्रकारे भरपूर ठिकाणी झालेला आहे. तर मुलांची हीच मागणी आहे की हे जे कीबोर्ड प्रॉब्लेम आले, मूलभूत सुविधा मिळाल्या नाहीत सेंटरला, त्यानंतर सर्व्हर डाऊन झालं, या सगळ्या प्रकारचे जे झाले, तर आम्ही आता खूप दुरून आलेलो आहेत सर. तर सगळे मुलं असेच ग्रामीण भागातून इथे आलेले आहेत वर्षभर अभ्यास करून. तर आमची एकच मागणी आहे की ही री एक्झाम झाली पाहिजे आणि ही एक्झाम स्वतः कोर्टाने दरवर्षीच्या पॅटर्न प्रमाणे मान्य उच्च न्यायालयाने ही स्वतः कंडक्ट केली पाहिजे. काय नाव तुझं? माझं नाव अक्षय नारायण झिरपे आहे.